तुमच्या स्वप्नातील घरासाठी आणि भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी कोटी रोड सिंहगड कॉलेज समोर फुट रस्ता पंढरपूर येथील श्री महालक्ष्मी नगर मध्ये होय अगदी 2,25,000 रुपयापासून गुंठे जागा तेही आपल्या पंढरपूर मध्ये श्री महालक्ष्मी येथील प्लॉटिंगची खास वैशिष्ट्ये दार कंपाउंड रोड प्लांटेशन प्लॉट डिमार्केशन वृद्धांसाठी सिमेंट बाकडे आणि असं बरंच काही तेव्हा भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी आणि तुमच्या स्वप्नातील घरासाठी संपर्क श्री महालक्ष्मी नगर कोटी रोड सिंहगड कॉलेज समोर फुट रस्ता पंढरपूर आमच्या घराच्या बाहेर चॅनलवाले उभे असतात. एकदा मी त्याला सांगितलं, संपादकाला फोन केला, मी म्हटलं तुला तो पत्रकार परत हवा आहे का कॅमेरा? सारखं साला ते दाराच्या फटीतनं बघितल्यासारखं असे बघत असतात सारखे कुठेतरी. बरं, ही काय बातमी आहे का? राज ठाकरे निघाले. अरे, घरातनं बाहेर पडल्यावरती निघतोच ना माणूस. राज ठाकरे निघाले, खिडकीतून त्यांचा हात दिसला, त्यांचं बोट दिसलं, अजून काय काय बघणार आहात? मनसे प्रमुख राज ठाकरे हे आपले मत बेधडकपणे मांडणारे नेते म्हणून राज्यात ओळखले जातात. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असोत अथवा देशातील राज्यातील कुठलीही घडामोड याबाबत राज ठाकरे यांनी व्यक्त केलेले विचार नक्कीच खळबळ उडवून देणारे अथवा चर्चेत राहणारे असतात, यात शंकाच नाही. राज ठाकरे यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळेच त्यांची राज्यातील जनतेत विशेषतः तरुणाईत मोठी क्रेज असल्याचे दिसून येते. तर प्रसंगी राज ठाकरे हे माध्यम प्रतिनिधींनाही खडे बोल सुनावताना दिसून येतात. आज केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले हे आज मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या निवासस्थानी आले असता त्यांनी राज ठाकरे हे राज्यातील लोकप्रिय नेते असल्याचे सांगत त्यांच्याबद्दल आपणास आदर आहे असे म्हटले आहे. माननीय राज ठाकरे हे महाराष्ट्रातले अत्यंत लोकप्रिय नेते आहे, अत्यंत स्पष्ट होती आहे. आपली भूमिका घेतल्यानंतर ते ठोसपणे ती भूमिका उठवण्याचा प्रयत्न करत असतात आणि चळवळीतून आम्ही आलेलो आहोत. त्यांची चळवळ आहे, त्यांचा काय राजकीय पक्ष असलाही पूर्ण राजकीय पक्ष याचा अजिबात नाही आहे. आमचं आर पी आयचं असलं तर आमच्या सभांना लोक येतात, भेटतात, फोटो काढतात, पण जेवढी माणसं निवडून आणायला पाहिजे तेवढी आम्हाला अजून आमचा एक नाही आहे. त्यामुळं ठीक आहे, राजकारणामध्ये जरी आम्ही पूर्णपणे यशस्वी होत नसलो तरी समाजकारणामध्ये मात्र आम्ही यशस्वी आहोत. आणि राज ठाकरे यांच्याबद्दल मला आदर आहे की आमचे वैचारिक मतभेद जरी असले तरी ते महाराष्ट्रातले अत्यंत नेती आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीमध्ये तयार झालेली ते नेती आहे. पंढरपुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर देवकाते यांचे चिरंजीव हॉस्पिटल जिथे आता नवजात बालकांपासून 18 वर्षापर्यंतच्या बालकांवर होतील मोफत उपचार. होय, तळागाळातील गोरगरिबांना फायदा मिळावा यासाठी आपल्या डॉक्टर देवकाते यांच्या चिरंजीव हॉस्पिटलमध्ये प्रधानमंत्री आरोग्य योजना आणि राज्य शासनाच्या महात्मा फुले योजनेअंतर्गत पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांना मोफत सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. आमच्याकडील सुविधा नवजात अर्भकासाठी NICU म्हणजेच सुसज्ज असा अतिदक्षता विभाग, लहान मुलांसाठी PICU म्हणजेच अतिदक्षता विभाग, लहान मुलांच्या हृदयरोग तपासणीसाठी 2D इको कार्डिओग्राफी, लहान मुलांच्या ऑपरेशनसाठी ऑपरेशन थिएटर, सोबतच गेली 40 वर्षांचा अनुभव असणारे डॉक्टर श्रीकांत देवकाते आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त उच्च शिक्षित बालरोग तज्ज्ञ डॉक्टर ओजस देवकाते तसेच बाल आणि नवजात अर्भक तज्ज्ञ डॉक्टर प्रेरणा देवकाते यांच्या नव्या ज्ञान आणि तंत्रज्ञानानी सुसज्ज आपले हॉस्पिटल चिरंजीव हॉस्पिटल. संपर्क पत्ता डॉक्टर देवकाते यांचे चिरंजीव हॉस्पिटल, भक्ती मार्ग, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संपर्क मोबाईल 99705041492 आणि 98607727005.